हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय रेसिपीज. तर आज आपण इडलीची रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्ही अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. तर इथे मी पाव कप उडदाची डाळ घेतले. ही उडदाची डाळ पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुवून झाले की त्यात पाणी घालून 1 तासासाठी भिजत ठेवूयात. 1 कप तांदूळ ही स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की ते एका स्वच्छ कापडावरती टाकून 1 तासासाठी वाळवून घेऊयात. तांदूळ 1 तास वाळवून झाले की हे मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेतले आहे. त्यात चवीनुसार मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यात पाणी घालून आपण बॅटर बनवून घेऊयात. 1 तास भिजत ठेवलेली उडदाची डाळ, तर हे मी थोडंसं पाणी घालून ग्राइंड करून घेतले. हे बॅटरमध्ये घालूयात. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बाजूला लागलेलं पीठ ही अशा प्रकारे आपण काढून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून झाले की रात्रभरासाठी भिजत ठेवूयात. तर इथे हे इडलीचं बॅटर छान भिजलेलं आहे. आता याचे आपण इडली बनवून घेऊयात. इडलीच्या भांड्याला अशा प्रकारे आपण तेल लावून घेऊयात, ज्यामुळे इडली भांड्याला चिटकणार नाही. इडलीच्या भांड्यात बॅटर टाकून घेऊयात. बॅटर टाकून झाले की हे 10 ते 15 मिनिटासाठी स्टीम करून घेऊयात. तर इथे इडली 15 मिनिट स्टीम करून झालेले आहे. आता ही इडली काढून घेऊयात. तर अशा प्रकारे केलेली इडली स्पॉन्जी आणि लुसलुशीत होते. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत.